नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलला. प्लीज सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट करा पटापटा सर्वांनी. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पटापटा कमेंट करा सर्वांनी. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. थांबा, लाईट येतो. हाय हाय प्रेम, कसं आहेस तू? जेवलास का? प्रीतम दादा म्हणते ओम साईराम. नमस्कार प्रीतम दादा. हॅपी दिवाळी होते. हॅपी होली. इश्कॉल होते. गुड लक टू यू टू. थँक्यू. इश्कवाला लव. हां, बफरिंग होतंय ना, कसं काय माहिती. वायफाय तर चालू आहे, चालतंय नीट. सर्वांचं जेवण झालं का? आज काय स्पेशल होतं रे तुमच्याजवळ? इश्कवाला लव तुझ्याजवळ काय होतं? प्रीतम दादा आज काय होतं स्पेशल? पटापटा सर्वांनी कमेंट करा कोकणची प्रीती या चॅनलला. लाईक करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा. सांगायचं नाही, जे असेल ते खायचं, बोंबलत नाही बसायचं. अरे होळीच्या दिवसात बोंबलतच बसायचं असतं, बो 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 करून. काय यार तू, प्रेमच्या नावाने बो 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 बो. कोकणात तर असंच करतात बाबा, माहिती नाही तुला? प्रेम, तुला माहिती नाही कोकणात कसं करतात ते? काल बोंबललो की. बोंबललास तू? नाही, 5 दिवस बोंबलायचं, सलग 5 दिवस. मी तर तुझ्या नावाने बोंबलतच बसणार 2-3 दिवस, अजून 3 दिवस. प्लीज पटापटा सर्वांनी कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट करा. कोकणात तर सध्या होळी म्हणजे होळी उभी केली आहे आणि काही काही ठिकाणी 7 दिवसाची होळी असते, काही काही ठिकाणी 5 दिवसाची. आणि मस्त मजा येते यार, खूप मस्त. आणि काय म्हणतात ते, आमच्याकडे कोळीण म्हणतात, तुमच्याकडे असतं का? म्हणजे जे एखादा पुरुष म्हणजे नऊवारी साडी वगैरे वेशभूषा करून छान असं हातात तळी घेऊन नाचतो, माहिती आहे का तुम्हाला हे कोणाला? कोकणात सर्रास हे असतं. आमच्याकडे कोळीण म्हणतात. आमच्याकडे तर 5 दिवस. हां, मग 5 दिवसच असते ना, आमच्याकडे पण 5 दिवसच असते कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण. काही काही 7 दिवस पण आहेत कोणाकोणाच्या, पण 5 दिवस जास्त असतातच असतात.
कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. तुमच्याकडे किती दिवसाची होळी असते नक्की सांगा मला कमेंट करून. काय करतो? धीरज, हाय धीरज. म्याव. तसं नाही बोलायचं. म्याव म्याव म्याव. हॅपी होली धीरज. धीरज बोलतोय म्याव म्याव. इश्कवाला लो म्हणते कोळी लोकांकडे एक दिवस आधीच होळीला पिला लावतात ना. पिला म्हणजे काय रे? मला माहिती नाही पिला म्हणजे काय. प्लीज लाईक करा सर्वांनी. हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली. आणि मला कमेंट नक्की करा तुमच्याकडे किती दिवसाची होळी असते. 5 दिवसाची. ओके. पटापट कमेंट करून सांगा आणि हे पोल सोडवा. सांगा मला कमेंट करून. हॅपी होली. हा तर मला झोप येत होती. मग म्हटलं अरे इश्कवाला प्रेमला मी बोलली आहे की मी 2:15ला लाईव्ह येते. मग काय करू म्हटलं चला आता फेस लाईव्ह नाही पण असं तरी लाईव्ह घेऊया. थकायला होतं यार. हे का पण टहनी. टहनी हो हो त्याला पण. कमेंट करा सर्वांनी. इश्क तुला काय फक्त टोमॅटोची पिल्ल माहीत आहेत वाटतं. येस मला फक्त टोमॅटोची पिल्ल, माशाची पिल्ल. जा की मग झोप नंतर घे लाईव्ह. नाही आता स्टार्ट केले तर घेतेच. अरे सध्या ना मला ना लाईव्ह घ्यायचं मन होत नाही. कशाला माहिती आहे? कारण म्हणजे परीची म्हणजे माझ्या मोठ्या मुलीची एक्झाम चालू आहे. आणि कम्प्युटरचा एक्झाम मी तिच्या पप्पाच्या भरोश्यावर सोडलेला. तर त्याच्यात मला असं वाटत नाही की चांगले मार्क पडतील. धीरज म्हणतोय तायडे ये पुरणपोळी खायला. हो धीरज येते येते. आज पुरणपोळी बनवली काय? वा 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 वा. पाठवून दे मला पाठवून दे. काल काल बनवलेली. ओके. मी काल आमच्याकडे ना कोकणात काय म्हणतात ते शिरवाळे बनवतात. माहिती आहे का शिरवाळे? इतना सन्नाटा क्यों है भाई? क्योंकि मेरा पता नहीं अब क्या हो रहा है. लोग आते ही नहीं लाइव पे. भूल गए मुझे. धीरज सगळे विसरले रे.
सगळे विसरले. सुजित नलावडे, हाय सुजित दादा, नमस्कार, स्वागत आहे. हॅप्पी होली. तुमच्याकडे किती दिवसाची होळी असते नक्की मला सांगा. मी आहे शेवटपर्यंत. येस धीरज. धीरज गावी गेलास का तू? सुजित म्हणतायत हॅप्पी होली. हॅप्पी होली सुजित दादा. कुठून आहात तुम्ही? मग मुंबईलाच आहे का होली? हा, रेड कलर. ओके, प्रिलिम्स चालू आहेत. ओके ओके, मग त्यामुळे जाता येत नसेल ना. सुजित दादा म्हणते सातारामधून. ओके, सातारामधून आहात का? स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे दादा. तुमच्याकडे किती दिवसाची होळी असते सुजित दादा सातारला? इथं टच करा म्हणजे मी 5 दिवसाची की 7 दिवसाची. उमेश मुळे म्हणतायत हाय. हाय उमेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. हॅप्पी होळी उमेश दादा, हॅप्पी होली. कुठून आहात तुम्ही उमेश दादा? प्रेम म्हणतोय एक शब्द सांग, त्यावर एक लाईन बनवतो. ओके, एक शब्द सांगू का? काय देऊ तुला शब्द असा की त्याच्यावर तू लाईन बनवशील? कोकणावरच बनव की, कोकणवर. सुजित दादा म्हणतोय तुम्ही कुठून आहात? सुजित दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. उमेश दादा म्हणते ऑटो ड्रायव्हर. दादा तुम्ही काय करता असं नाही विचारलं हो, तुम्ही कुठून आहात असं विचारलं. पुण्यावरून आहात का? खूप छान. माझं चॅनल आहे. ओके, चॅनल पण आहे का तुमचं? काय आहे चॅनलचं नाव नक्की सांगा मला, मी नक्की पाहेन. इश्कवालांमध्ये बरं, कोकण कोकण कोकण, येस कोकण. प्लीज पटकन सांगा, कोणी जे लाईव्हला येतील त्यांनी नक्की सांगा तुमच्याकडे किती दिवसाची होळी असते, आणि कमेंट पण करून सांगा किती दिवसाची असते होळी ते. 7-5, 5-7 की 7-5? प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी लाईव्हला. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जर कोणी नवीन असेल आणि कमेंट नाही केली आहे त्यांनाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करत राहा. मी आता ठरवलं आहे फक्त मराठी बोलणार. ओके, मराठीच बोलणार आता तू? वा वा वा. पण मला तसं नाही करून चालणार ना. माझी एक फ्रेंड पण येते बघ, ती तर उत्तराखंडची आहे, त्यामुळे तिला म्हणजे मला असं वाटतं की यार म्हणजे लाईव्हमध्ये वगैरे कोण कोण म्हणतं की नाही मराठीत बोलायचं, मराठीत बोलायचं. ते तुला पटतं का प्रेम? नाही, फक्त मराठीतच बोलायचं. नाही, तू मराठीतच बोलायचं. हां, इंग्रजी नाही बोलणार, मी पण नाही बोलणार इंग्रजी. इंग्रज का जमाना गया. इंग्रजी मी पण नाही बोलणार. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी. हे पण करूचा. दिए गए चित्र में शब्दों को पढ़िए और तथा उसमें तो वर्ग के व्यंजनों पर गोला लगाइए. ओके.
इश्कवाला म्हणते बरं कोकण इश्क आता मी ठरवलं. ओके. हाय कुशल मावशी, मी तुझा चष्मा चोरणार, मी देणारच नाही. काल मला भेटतच नव्हता, म्हटलं तूच चोरलास. तेव्हा मी म्हटलेलं कुशलने माझा चष्मा चोरला वाटतं. मला वाटलं की या कुशलनेच माझा चष्मा चोरला. कुश माझं घ्या अंदा स्कार्फ, माझं जरा स्कार्फ पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. तिकडे नाही गुशिव, तिकडच्या खोलीत. कमेंट करा, कमेंट करा. कोकणची माणसं साधीबोळी चॅनलला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कोकणची माणसं साधीबोळी चॅनलला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कोकणची मावशी मावशी कोकणची प्रीती या चॅनलला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कोकणची प्रीती याला कमेंट करा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी. शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे, सर से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जप लेता ओ महादेवा. कमेंट करो, कमेंट करो. आली माझी बहीण लाईव्हला रे. हाय प्रथमेश दादा, कसे आहात? हॅपी होली. इश्कवाला म्हणते लाल मातीचा सुगंध, सागराची ती शान, कोकण माझ्या रक्तात तोच माझा अभिमान. लाटांच्या आवाजात ऐकू येते हाक जुनी, घरी ये परत म्हणते माती आपुलकीची खुनी. वा वा वा, मस्त यार, मस्त. तुझ्याकडे शब्द कसे असतात, सुचतात तुला. मस्त कविता, म्हणजे एक मस्तच सुचत तुला. परत म्हणतोय हापूसच्या गोडीत दडलेलं माझं बालपण सगळं, हापूसच्या गोडीत दडलेलं बालपण सगळं, कोकण म्हणजे ठिकाण नाही, ते हृदयात जपलेलं घर अगदी निराळं. वा वा वा, खूप छान, खूप छान. क्लॅपिंग फॉर इश्कवाला लव. क्लॅप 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 क्लॅप. निहार गोसावी हाय, हॅपी होली. प्लीज सर्वांनी पटापटा लाईक करा चॅनलला, पटापटा लाईक करा चॅनलला. कोणी कोणी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. निहार म्हणते आज काय स्पेशल? काय मग आज काय स्पेशल? काही नाही, आज ग्रहण आहे, ग्रहण आहे, ग्रहण. निम्न चित्रों को उनके नाम के पहले अक्षर से मिलाइए. ये कौन है? ये कौन है? मंकी नहीं बोलते, इंग्लिश हिंदी में क्या बोलते हैं इसको? बंदर. फिर कहाँ से आएगा? ब से बंदर. हाँ. देन ये क्या है? हाँ, प कहाँ है? वेरी गुड, कंप्लीट योर वर्क, कंप्लीट कर. सेम. ये क्या है? हाय ओमकार दादा, नमस्कार, स्वागत आहे. हॅपी होली ओमकार दादा. जेवलास का तू? पटापटा कमेंट करा प्लीज, पटापटा कमेंट करा. प्रथमेश दादा म्हणते माझ्या बहिणीला माझ्याकडून धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू प्रथमेश दादा, थँक्यू सो मच.
खूप खूप धन्यवाद. जेवलात का प्रथमेश दादा? ओमकार म्हणतोय नाही. का रे जेवला का नाही? इश्कवाला लव मस्त करतोय यार तू शायरी. तू अजून तू जेवलीस काय? हा, आज यांची ड्युटी असल्यामुळे मी लवकर जेवली. इश्कवाला लव. ये क्या है? एनक. पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलला जॉईन व्हा. से अंगूर बरोबर झाला. न्य से यज्ञ. य य न्य न्य. जसे चांद. प्रथमेश दादा आताच खाल्लो मटन आणि चिकन खाल्लो. वा, धुळवडीतला तर कोकणात बनवतातच ना. व्हेरी गुड, कम्प्लीट. मस्त मटन खाल्लाय. बरा बाबा तुमचा. ओमकार दादा म्हणते माझी तब्येत जरा ओके नाही आहे, त्यामुळे जास्त ऑनलाईन येणार नाही ताई. ओके, काय बरं नाही रे तुला? रात्रभर ड्युटी राहून तब्येत बिघडली यार. ते तर होणारच ना. काय ना. हॅपी होली चिराग भाई. ओमकार दादा आज काय चिकन वगैरे खायचं की घरी राहायचं? तब्येत बरी नाही आहे ना, घरी राहतो, जाऊ नको ऑफिसला. पटापट कमेंट करा. होय, मी माळकरी असतो. ओके, माळकरी असतो त्यामुळे नाही खाऊ. सॉरी सॉरी. चिराग दादा म्हणते का ताई विसरलीस ला दादाला? मी कशी विसरेन, तुम्हीच येत नाही. काय हो दादा, स्वतःच विसरताना बोलते. ओमकार म्हणते आम्ही पनीरवर दणका. हा, कढाई पनीर, बटर पनीर, काय मसाला पनीर, खूप काय काय पनीर पनीर. सीमाताई म्हणतात हाय. हाय सीमाताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे तुमचं. चिराग दादा म्हणतात बर्फ आठवणीन घेऊन येत आई. हो दादा, घेऊन येत आहे. हा. आकाश दादा म्हणते हे भगवान, सगळ्यांना पोरीच पाहिजे बाई. आकाश दादा म्हणतात ताई एखादी मुलगी बघा लग्नाला माझ्यासाठी. हो आकाश दादा, कुठून आहात तुम्ही? चिराग दादा म्हणतात विसरू नको ताई. भावजी कुठे गेले आहेत? कुठे आहेत भाऊजी? ऑफिसला गेले आणि नाही विसरणार दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पटापट डबल टॅप करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. अजिबात जा होत नाही आहे. जोपर्यंत 10 लाईक्स होणार नाही तोपर्यंत मी बोलणारच नाही. तुम्ही कोणी 10 लाईक्स करत नाही पटकन. व्हॉट इज दिस? क्रॉस द लेटर विथ करेक्ट इनकरेक्ट इन्फॉर्मेशन फॉर्मेशन. हे बघ, हे इनकरेक्ट हा ना. एम यू एम नो, तर क्रॉस करायचं. याच्यात बघ, याच्यात बघ कुठलो ओ नाया ते का क्रॉस कर सगळं. आकाश दादा म्हणताय संभाजीनगर. ओके, संभाजीनगरहून आहात का? छान छान. कुठली पाहिजे तुम्हाला? कोणत्या गावची पाहिजे ते पण मला सांगा. इश्कवाला म्हणते मी रायगडचो भाऊ, ती सिंधुदुर्गाची बहीण. रक्ताचो नसो नाता, पण मातीचो घट्ट बंधन दिन. तिच्या मनासाठी उभा राहीन खंबीर. कोकणची लेकरं आम्ही, धाडस आमचो ताबीर. मी माझी बहिणीसारखी, ती माझी बहिणीसारखी, तिचो मान माझा अभिमान. वा वा वा. मी परत एकदा छान असं बोलतंय. ओके, 2 मिनिटं.
तर रायगडच्या प्रेमदादांनी हे माझ्यासाठी लिहिलंय, खूप छान लिहिलंय. मी ते वाचून दाखवते सगळ्यांसाठी. बघा, ऐका सर्वांनी. मी रायगडचा भाऊ, ती सिंधुदुर्गाची बहीण. मी रायगडचो भाऊ, ती सिंधुदुर्गाची बहीण. रक्ताचो नसो नाता, पण मातीचो घट्ट बंधन दिन. तिच्या मनासाठी उभा राहीन खंबीर. कोकणची लेकरं आम्ही, धाडस आमचो तांबीर. ती माझी बहिणीसारखी, तिचो मान माझो अभिमान. वा वा वा, खूप छान प्रेम, खूप छान. रायगड ते सिंधुदुर्ग एकच आमचं कोकण स्थान. खूप छान प्रेम, खरंच खूप छान दिलंस तू. लय भारी, लय भारी, लय. थँक्यू. जय कोकण. प्रथमेश दादा म्हणतात, दीदी आता कुठं आहे, कोकणामध्ये का? नाही दादा, मी जम्मूला आहे. आकाश दादा म्हणते संभाजीनगर. चिराग दादा म्हणते, हा ताई आता एक चॅनल ओपन कर, वाट वरवधू आणि माझा न्यू पहिला नाव हे सगळ्यांचीच नावं पहिले लिहिते. ओके, इथं लाईक एक सुद्धा होणार नाही आणि यांका सगळ्यांका पोरीस होता. मॅच द कॅपिटल लेटर विथ. आता ह्याचं कुठे आहे कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर. ही कॅपिटल लेटर, ही स्मॉल. ह्याचं शोधायचं. ओके, हे बघ, यो काय मंकी, मग एम ह्याच्यात नाव असो. ओके, नेक्स्ट पॅरट आणि ऑरेंज. ओके, असं पण जोडायचं. ओके, चिराग दादा म्हणतायत, ओमकार दादा म्हणताय, सॉरी अजून कुठून वाचू. चिराग दादा, बच्चेचा अभ्यास घेते ताई. माझी खुशी स्वतःहून अभ्यास करते. तिला अभ्यासाला सांगायला नको, फक्त तिला सांगायचं की कसं करायचं, ती स्वतःहून करते. मोठीला जरा मेहनत घ्यावी लागते मोठीसाठी. ओमकार दादा म्हणते, मराठीमध्ये एक डायलॉग आहे, चुलीवर केलं काय आणि गवतात केलं काय, शेवटी पनीरच खायचं. होय काय. चिराग दादा म्हणते, ताई मला मालवणी आणि गावठी पोरगी पाहिजे ताई. हो हो दादा, नक्की. हो राईट, तुझं मन आणि माझा भाई मन ताई. मारुती दादा म्हणतायत, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मारुती दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? चिराग दादा म्हणताय, माका मालवणी हवी ताई. होय होय दादा, सगळ्यांका. प्रियांका ताई म्हणतायत, हाय ताई, कशी आहेस तू? हाय प्रियांका ताई, स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात प्रियांका ताई? आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हॅप्पी होली. आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा, धुलीवंदनाच्या. हे काय, नेकलेस एन समजला. चिराग ताई, स्वयंपाक काय केला? ताई सॉरी, स्वयंपाक काय केला आज? ग्रहण आहे ना, त्यामुळे एवढं काय बनवलं नाही. मसूरचं सुक्क बनवलं आणि चपात्या आणि राईस आणि सलाद. ॲडमिन विनेश कोंडे, हाय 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 विनीश, कसं आहेस तू? कुठून आहेस नक्की सांग. आणि हॅप्पी होली. चिराग दादा म्हणताय, ताई स्वयंपाक काय केला? सांगितलं दादा. प्रियांका ताई म्हणताय, काश्मीर. ओके, काश्मीर वरून आहात का? वा वा वा, खूप छान ताई. अरे बोल ना. हो बरोबर, असं बरोबर बरोबर, हा बरोबर. चिराग दादा म्हणतात, ताई विनेश म्हणतोय हॅपी होली. हॅपी होली विनेश. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं रोज लाईव्ह असतं, त्यामुळे खूप मजा येते. कोकणातली पण माणसं भेटतात आणि मराठवाडा, कोल्हापूर सगळ्या साईडची असतात. खूप मजा येते. ताई पुरणपोळी बनवली? नाही दादा, मी नाही पुरणपोळी बनवली. आमच्याकडे वेगळं असतं. कोकणात पुरणपोळ्या असतात 5 दिवस, आमच्याकडे गोडधोड बनतं. ओमकार म्हणते, बाय ताई सॉरी गायज, आज जास्त उशीर थांबू नाही शकणार, उद्या भेटतो आपण. ओके ओमकार, काळजी घे स्वतः, डॉक्टरकडे वगैरे जा.
दादा बोलताय ताई कुठे ग्रहण आहे ताई? ग्रह ग्रहण कुठे सांगू? वरती आकाशात. बरं यास, तुम्ही कसे आहात? आम्ही मस्त आहोत. विनेश दादा. प्रियंका ताई म्हणताय ताई तू कोकणातून बोलते? म्हणजे मी कोकणातली आहे ताई, पण मी जम्मू वरून बोलते. माझं लाईव्ह जम्मू वरून आहे, पण मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. इश्कवाला लोक म्हणते 80% लोक म्हणतात आमच्याकडे 5 दिवसाची होळी असते आणि 20% लोक म्हणतात आमच्याकडे 7 दिवसाची जत्रा रंगते. पण कोकणात एक गोष्ट मात्र फिक्स असते, दिवस किती असू दे रंग मात्र मनात कायमचे बसते. वा वा वा, हे पण मी वाचते. हा, अजून एक छान कोकणाबद्दल अजून आपल्या रायगडच्या पोरानं एक छान लिहिलंय प्रेमने कोकणासाठी. 80% लोक म्हणतात आमच्याकडे 5 दिवसाची होळी असते. 80% लोक म्हणतात आमच्याकडे 5 दिवसाची होळी असते, तर 20% लोक म्हणतात आमच्याकडे 7 दिवसाची जत्रा रंगते. पण कोकणात एक गोष्ट मात्र फिक्स असते, दिवस किती असू दे रंग मात्र मनात कायमचे बसते. वा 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 वा, खरंच यार, हार्ट खरंच खूप मनाला लागतंय. भारीच. चिराग दादा म्हणताय ताई भाऊजी बरोबर होली नाही खेळली ताई, उद्या खेळणार दादा, उद्या इकडे आहे. प्रियंका ताई म्हणतात मी रोज येईल. येस प्रियंका ताई, नक्की आहे, नक्की आवडेल मला. तू कुठली आहेस? काश्मीरला राहते का ताई? प्रियंका ताई म्हणते मी सोलापूरची आहे पण राहते काश्मीरला. अरे वा, आपल्यासारखंच झालंय. दादा मिलिटरीमध्ये आहेत का? आर्मीमध्ये असतील मग. हो ना. चिराग दादा म्हणताय ताई बर्फ आठवणीन घेऊन ये, विसरू नको ताई. हो हो. चिराग दादा म्हणते माझी लाडकी बहीण तू कशी आहेस? हसत राहा ताई. हो चिराग दादा, नक्की, तुम्हीही हसत राहा. अल्ट्रा म्हणते ऐक ना ताई. बोला ना दादा. आधी दादा बोला ना. प्रियंका ताई म्हणते तू जम्मू मध्ये कुठून? मी जम्मूलाच आहे ताई, जम्मू, प्रॉपर जम्मू. गुरुदास पाटील म्हणतायत होळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हॅपी होली. तुम्हालाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा गुरुदास दादा. प्लीज चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा प्लीज. एवढी माणसं तुम्ही आहात पण लाईक मात्र हे कोणीच करत नाही आहे. प्लीज लाईक करा चॅनलला, प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा चॅनलला. चिराग दादा म्हणते ताई कोकणात शिमगा छान असतो, पालखी देवाची ताई. हो दादा, म्हणजे मी सिंधुदुर्गात नसतात, सिंधुदुर्गामध्ये पालखी नसते पण होळी वगैरे असतं. बाकीच्या ठिकाणी पालखी वगैरे असते. गुरुनाथ म्हणतात होळीच्या हार्दिक शुभेच्छा. इश्कवाला राहू दे, नको वाचू, लोक वाचत असतीलच की. नाही, मला ते हायलाईटमध्ये टाकायचं आहे, त्याच्यासाठी मी ते परत रिपीट केलं. आधी म्हणते ग्रहण किती वाजता संपणार आहे ताई? 7:30ला वाटतं संपणार आहे दादा. प्रेम म्हणतोय जत्रा असते, फक्त यमक जुळण्यासाठी होत. प्रियंका ताई म्हणते आर्मी. येस. तुमचे मिस्टर पण आहेत का आर्मीमध्ये? हो ताई, आम्ही जम्मूला आहोत. चिराग दादा म्हणतायत एवढा बाश के अखी आखे हंशुताई. सीमाताई म्हणतात केलं लाईक. थँक्यू सो मच सर्वांना. प्लीज पटापट सर्वांनी लाईक करा. चिराग दादा म्हणतात माझी लाडकी बहीण कोण आलं आणि कोण गेलं ताई? कोण आलं आणि कोण गेलं म्हणजे? कुशल दादा म्हणते ताई मी माझ्या बायकोचे लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे सोडले, आता तिने मला घराबाहेर काढले, काय करू? आता काय नको करू, आता चिमग्याला
तसा पण शिग्मा आहे, बाहेरच राहा 5 दिवस, काय नाही प्रॉब्लेम. हे भगवान, क्या हो रहा है ये, लोग मुझे क्या क्या पूछ रहे हैं. प्लीज मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि प्लीज कोणीही लाडक्या बहिणीचे पैसे चोरू नका, बायको तुम्हाला ठेवणार नाही. चिराग दादा मध्ये उखाणा घे, कोण आलं आणि कोण गेलं उत्तर देत आई. काय उखाणा घेऊ? ओ नको हो दादा, उखाणा बिकाना काय सांगू नका तो. प्लीज पटापटा चॅनलला जॉईन व्हा आणि माझं लाईव्ह सर्वांना शेअर करा. म्हणजे ओके, थँक्यू. प्लीज हे लाईव्ह सर्वांना शेअर करा. मी बोलू? हां बोला. पटापटा करा कमेंट, पटापटा करा. कमेंट करा सर्वांनी पटापटा. हा माझा फोटो बघा, मी कॉलेज ग्रॅज्युएशनला असतानाचा. कशी कशी दिसते? गंध आला आणि लायन गेला. गंध आला आणि लायन गेला नाही हो दादा, काही येत नाही मला आन्सर. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी. छान आहे ताई, केला तेंका लावून घे फोटोला ताई. खुशी, तू शोधू नको सगळं, पटापटा कमेंट करा. प्लीज पटापटा कमेंट करा, लाईक करा चॅनलला. भाऊजीचा फोटो कशाला दाखवायला पाहिजे तुम्हाला? माझ्या चॅनलवरती जावा, सगळ्या ब्लॉगमध्ये आहेत ते फोटो. असा कशाला? माझ्याकडे असे फोटोच नाही भाऊजींचे. पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. ओके माझे लाडकी बहीण. ओके लाडके दादा, चिराग दादा. असतील व्ह्यूज जरी कमी, पण स्वप्न आमची मोठीच राहिली. गर्दीत नसली आजूबाजूला तरी मेहनतीची ज्योत कधीच नाही विझली. लोक मोजतात नंबरात आणि आम्ही मोजतो प्रगती पावलांनी. वा वा वा, खूप छान, खूप छान प्रेम. वा, आज कमी आहेत दिसायला, उद्या नाव आमचंच असेल गाजायला. वा वा वा, थँक्यू यार. तू असं जे लिहितोस ना, त्यामुळे मला खरंच कॉन्फिडन्स येतो मला माझ्यावर. खरंच अशी माणसं खूप असतात, खूप नसतात अशी. चिराग दादा म्हणते झोप येते का ताई तुला? नाही हो दादा, झोप नाही, पण जेवली ना, झोपत नाही दुपारची. व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत बसते, पण झोपत नाही मी. आपली माती आपली माणसं ताई. येस, पण व्ह्यूज कमी आहेत.
हां, मला व्ह्यूज कमीच आहेत. म्हणजे माझ्या चॅनलला जास्त व्ह्यूज नाही आहेत. पण ठीक आहे, स्टेप बाय स्टेप. ताई काय शाळा सुटली पाटी फुटली ताई. हो दादा, फुटली पाटी. हो, आपण सर्वजण लहानपणी म्हणायचो. आणि आपली ना अभ्यास करायची पाटी सुकण्यासाठी आपण एक बोलायचो, चिमणी चिमणी वारा दे, कावळ्या कावळ्या पाणी दे, चिमणी चिमणी वारा दे, कावळ्या कावळ्या पाणी दे. आणि असं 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 करून हे करायचं. मग पाटी म्हणजे सुकायची. पटापटा कमेंट करा कोकणची ताई या चॅनलला, कोकणची प्रीती या चॅनलला. आताच्या मुलांना असं काही माहिती नाही. खुशी नको काढू ते. सुनील शिंदे म्हणतात हाय हाय. कावळ्या कावळ्या पाणी दे, चिमणी चिमणी वारा दे, कावळ्या कावळ्या पाणी दे. सुनील दादा म्हणतायत खूप दिवसांनी भेट झाली आज. हा दादा, हॅपी होली सुनील दादा. चिराग दादा म्हणतात ताई लहानपणी मध्ये अभ्यास कमी होता. हा, कमी होता. हो, आता खूप आहे. सॉरी, इश्कवाला लो म्हणताय सुनील बाबा रोज येत जा की होईल भेट. हा, कदाचित त्यांना काम असेल ना दादा, त्यामुळे येत नसतील. चिराग दादा म्हणते कुठे आहे ताई, कॅमेरा ऑफ का केला. नाही, दूधवाले भैया आलेले ना, म्हणून कॅमेरा ऑफ केला आणि दूध आणायला गेली. कधी कधी काय होतं, आपण कॅमेरा ऑन ठेवतो, मग मुलं वगैरे येऊन बघतात, त्यामुळे 3 महिन्यासाठी किंवा 2 महिन्यासाठी आपलं लाईव्ह बंद करतो यूट्यूब. त्यामुळे मी कॅमेरा ऑफ केला. पटापटा कमेंट करा यार, लाईक तरी वाढवा. 10 लाईक पण होत येत, पण 45 मिनिट्स काय बोलणार आता. ताई गाणं खेळूया ताई. खुशी नको चढू यार वरती. नको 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 नको. इरेजर काय करणार तू घेऊन. नो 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 नो. तुझं कम्प्लीट कर होमवर्क सगळा. व्हेरी गुड. तिकडनं व्हाईट पेपर घेऊन यायचा, मी तुका पेपर काढून देते. चल. हां, सुनील दादा हाय.
ती पण कमेंट चाव, जोरात चाव. म्हणजे सुनील दादा म्हणते हाय, गेम बोलतोय तो. येस, गेम बोलतोय. मी पण गेम गेम बोललाय. मला वाटलं काही गाणं. 10 झाले की ताई, 10 लाईक कम्प्लिटली. पेन घेऊन ये, पेन. आणि ह्या घे, ह्या घे, रायटिंग पॅड घे. कुठे या दीदीचा ना. अगो वाच. काय वाचू? लाईक डन, लाईक डन वाचलंय ना. चिराग दादा म्हणताय ताई एक मराठी सॉन्ग बोल ना प्लीज. कुठलं बोलायचं? 10 लाईक मला दिसतच नाहीये तिथं. जर खुशी है गे, कैसे नियत तक लिखूं? तुम्हारी एग्जाम चल रही है बेटा. तुझ्या आवडीचा एक मराठी सॉन्ग बोल प्लीज ताई. ओके, फक्त बघू नका, आवाज द्या, कमेंट करून साथ द्या. आज एक शब्द टाका खाली, उद्या आपलीच टीम होईल सगळ्यात भारी. येस, आपली कोकणातली टीम बनेल, कोकणातली मराठी माणसांची टीम. माझ्या दिलाचो पावशेर, माझ्या दिलाचो पावशेर किलोचो घास ऐकायचो, घे ना घे. बंद कर. हा, बंद कर. आमची खुशी काय नाही काय उद्योग करत असते. चल धुणे हात. कलर पूर्ण बॉटल घेतली, कलरात हात बुडवले. माझ्या दिलाचो पावशेर किलोचो घास हाय ऐकायचो, घे ना घे. रा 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 रा. चिराग दादा, मग मी पण कोकणचा टीम मध्ये आहे ना ताई. हो दादा, तुम्ही तर आहातच ना. सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला. पटापटा कमेंट करा मंडळी. काय तुम्ही कमेंट करत नाही आहात? मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. एक नंबर सॉन्ग माझी लाडकी बहीण. तुला 100% मार्क ताई. आदित्य म्हणतोय हाय ताई, गेम चालू करा. चालू का? गेम नाही खेळतोय. कुठला गेम खेळायचा? गेम खेळूया, जो मला उत्तर पहिलं देईल तो खेळूया. ओके. हे नाही की ते, हे की ते, असं खेळायचं. ओके ओके. म्हणजे मी विचारणार पाणीपुरी की शेवपुरी, मग जो पहिलं कमेंट करेल ना तो विनर. ओके, लेट्स गो. पहिला प्रश्न विचारते हा. शाळेतलं प्रेम की कॉलेजमधलं प्रेम? कमेंट जो करणार तो पहिला विनर. शाळेतलं गेम की कॉलेजमधलं प्रेम?
कॉलेज कमलेश सर्वदे. नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. कमलेश सर्वदे. कुठला आहेस दादा तू? आदित्य दादा म्हणतोय कॉलेज मधले प्रेम. स्कूल मध्ये नाही झालं का प्रेम? ओ माय गॉड. तर इथं पहिलं आन्सर दिला आहे मला कमलेश दादाने. तर कमलेश दादासाठी टाळ्या वाजवा. क्लॅप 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 क्लॅप. कमलेश दादा म्हणते मुंबई कॉलेजचं प्रेम. ओ माय गॉड. चिराग दादांचं कॉलेजचं प्रेम बरं का. आदित्य दादा म्हणतायत सॉरी आदिती सॉरी आदिती सॉरी हा. आदिती म्हणते मी हाऊस वाईफ. ओके ओके आदिती सॉरी हा. मला वाटलं आदित्य वाचलं मी. आदिती ए आहे ना, मला वाटलं आदित्य असो. चिराग दादा क्लॅपिंग. इश्कवाला मध्ये हवाओं ने लाख कोशिश की मुझे बुझाने की मगर ये चिराग जित पर था और ज्यादा ही जलने लगा. आता दुसरा क्वेश्चन हा. सरांकडनं मार खाल्ला की मॅडमांकडनं मार खाल्ला? सांगा. सरांकडनं जास्त मार खाल्लाय की मॅडमांकडून मार जास्त खाल्लाय कोणी? मॅडम. आदिती ताई म्हणतात मॅडम करून. मिस सर आहे. ओके. लर्न मोर म्हणतात मिस सर आहे. ओके. मग पण तुमच्या वेळी पण कोणीतरी सर असेल ना, त्यांच्याकडनं तुम्ही खाल्लायत काय नक्की सांगा. चिराग दादा म्हणते मॅडम करून. चिराग दादानी मॅडमांकडून मार खाल्ला. इश्कवाला म्हणते लय तुडवायचा सर. ओके ओके ओके. मार देत नाही कोणाला. तुम्ही नाही देत हो, पण तुम्हाला कोणीतरी दिला असेल ना मार. प्लीज आधी मला लाईक करा पटकन सर्वांनी. जर नवीन कोणी आहात ना, त्यांनी प्लीज लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा. तेव्हा खाल्ला. हा तेव्हाच खाल्ला. तर मी तुमच्यासाठीच विचारते ना की मॅडमांकडनं खाल्ला की सरांकडनं खाल्ला. तर आदिती ताईंनी पहिला आन्सर दिला आहे मॅडमांकडून मार खाल्लाय आदिती ताईंनी. तर क्लॅपिंग करा या मार खाण्यासाठी सगळ्यांनी. क्लॅप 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 क्लॅप. अनिल दादा म्हणतायत ओळखलं का? हो अनिल दादा, विसरणार कशी. प्रीती मॅम आहेस का? येस मी प्रीती मॅम आहे. अनिल दादा हॅपी होळी. अनिल दादा आर यू टीचर? नो आय एम हाऊस वाईफ. मी टीचर नाहीये. मी फक्त माझ्या मुलांची टीचर आहे सर. नेक्स्ट. पहिलं प्रपोज स्कूलमध्ये केलं की कॉलेजमध्ये केलं? पहिलं प्रपोज स्कूलमध्ये केलं की कॉलेजमध्ये केलं? नाईस. लर्न मोर म्हणतात. नाईस, थँक्यू. स्कूलमध्ये. आदिती म्हणते स्कूलमध्ये. ओ माय गॉड. ओ माय गॉड. ओ माय गॉड. इश्कवाला म्हणतोय चला एक गेम खेळूया का? कमेंट बॉक्सचा हिरो किंवा हिरोईन कोण आहे बघूया. फास्ट फिंगर फर्स्ट खेळणार का कोण? म्हणजे मला नाही कळलं काही. गेमच नाही कळलं तू काय म्हणतोस ते. नील म्हणते कशी आहेस? मी मस्त आहे. तू कसं आहेस? स्वागत आहे तुझं कोकणची प्रीती या चॅनलला. तिचं तोंड चांगलं नाही बोललो. कोणाचं? माझं? अनिल दादा म्हणते ताई मी आलो की तोच विषय चालू असतं. ताई मी प्रपोज केलं नाही. जेव्हा नोकरी लागली तेव्हा पासून प्रपोज चालू केलं. हे भगवान. ताई मी आलो की तोच विषय चालू असतो. हे भारी बोलले. ताई मी आलो की तोच विषय चालू असतो. ताई मी प्रपोज नाही केलंच नाही. जेव्हा नोकरी लागली तेव्हापासून प्रपोज चालू केलं. हे भारी आहे यार.
चिराग दादा म्हणते ताई पहिला लव कॉलेजमध्ये. ओके. नील म्हणतोय ये केव्हा इंग्लंडला. इंग्लंडला येऊ बाबा, कोण मला घेऊन जाणार. विजा वगैरे काढायचा आहे, खर्च आहे, नको रे बाबा. मी इकडेच बरी आहे कोकणात. पण बघू हा, जर माझं चॅनल मॉनिटाईज झालं, पुढे चांगलं चाललं, तर पैसे हातात आले तर नक्की येईन इंग्लंडला. ओके. चिराग म्हणतोय नेक्स्ट. लन म्हणते अरे मी प्रपोज बद्दल बोललो. मला वाटलं माझं तोंड बरं नाही. आई ग. लन मोर म्हणतोय प्रपोज कसला, मार खाल्ला, तिचं तोंड चांगलं नाही बोललो. हे भगवान, सिरियली तुम्ही असं बोललात. मार खाल्ला, तिला तू असं बोललास की तुझं तोंड चांगलं नाहीये बोललास. हे भगवान. आई ग, माझं तोंड दुखायला लागलं. चिराग दादा म्हणजे ताई मी पण कोणाला प्रपोज नाही केला ताई. इश्काला म्हणते जो सगळ्यात फास्ट उत्तर देईल त्याला 1 पॉइंट. गेमच्या शेवटी ज्याच्याकडे जास्त पॉइंट तो विनर, त्याला माझ्याकडून कॅश प्राइज. माझ्याकडून कॅश प्राइज कसे देणार. म्हणजे मी आता क्वेश्चन विचारते तोच का. मग तेच आहे ना, जो फास्ट उत्तर देईल ना तो विनर असेल आपल्या गेमचा. ओके. आता तर विनर एकच आहेत, आदिती ताई आहे. तुझा भाव घेऊन जाणार ताई. नील म्हणतोय मी तुझी ट्रिप करतो ना स्पॉन्सर. ओके चालेल, मी येते हा इंग्लंडला. इंग्लंड अमेरिका. सध्या अमेरिकात युद्ध चालू आहे बाबा. नील म्हणते तू तुझी ट्रिप करतो. ओके. अनिल दादा म्हणते लवच्या नादात नहीं गेलो, डायरेक्ट शादी और फिर प्यार हो गया है ना भाई. चिराग दादा म्हणते नेक्स्ट. लन मोर म्हणते ती नाही बोलली मग काय. मग कोणती नाही बोलली, तोंड बरं नाही असं बोलली ती, क्रॉस केलं. चिराग दादा म्हणतायत ताई मी कुत्र्यासारखा मार खाल्ला ताई, नो प्रपोज ताई. का कुत्र्यासारखा मार खाल्ला प्रपोज करून का. हे भगवान. अनिल दादा म्हणताय सोबत बायको सोबतच असते मग काय, प्रपोज डायरेक्ट घरपोच. आई आई ग बापरे. इश्कावाला लो म्हणतोय त्याला नाही मी विचारणार. ओके, तू प्रश्न विचारणार त्याच्यानंतर आन्सर मिळणार. ओके. रामदास दादा म्हणताय जय हरी माऊली दीदी, जेवण झालं का माऊली दीदी. हो दादा, रामदास दादा जेवण झालं. स्वागत आहे तुमचं. हॅपी होली. कुठून आहात तुम्ही, कुठून आहात दादा नक्की सांगा. स्वरतन बनतोय लंदन जा रहे हो. हाँ, एक भाई है वो मेरा लंदन की ट्रिप स्पॉन्सर कर रहा है. डेमोसाठी एक प्रश्न टाकतो. ओके चालेल, टाक मग. चिराग दादा मग नो प्रपोज ताई. ब्ल्यू बनवा आहे ताई आता. ताई काय बनवा. बुवा बोला ताई. बुवा बोला ताई म्हणजे काय बोलू. बुवा कोणाला बुवा बोलू. रामदास दादा म्हणते मी शेगाव येथून आहे दीदी, गजानन महाराज संस्थान शेगाव येथून. वा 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 दादा, खरंच खूप छान पुण्यभूमीवरून आहात तुम्ही. खूप खूप स्वागत आहे दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा माझ्या. चिराग दादा नेक्स्ट गेम असणार इश्कवाला लव काहीतरी गेम सुचवते, बघू कसला गेम आहे बघूया. संकेत दादा म्हणते ताई जेवण झालं का. हो दादा, संकेत दादा जेवण झालं. तुम्ही जेवलात का. चिराग दादा म्हणते तुझा बनवला बुवा बोला.
तुझ्या भावाला बुवा बोला. ओके चिराग बुवा. दत्तात्रय दादा बनतायत. हाय हाय दत्तात्रय दादा, स्वागत आहे. प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. खुशी, मी तुला अभ्यास दिलाय तो कम्प्लीट कर, नाही तर नो कलर. आज कलर आणायला जायचंच नाही. मग नको जाऊया. पिंक कलर मग कर. दत्तात्रय दादा म्हणतायत तुम्ही कसे आहात? मस्त आहोत. चिराग दादा म्हणतायत नेक्स्ट. ताई जेवण झालं का? सत्यजित दादा हो जेवलो पण दादा. तुम्ही जेवलात का? रामकृष्ण हरी, शुभ दुपार. शुभ दुपार दादा, शुभ दुपार. ताई नेक्स्ट आन्सर ताई. ओके. अजून पेशंट काय देऊ? खुशी दुसरा मोबाईल कुठे आहे ग? आणि होळीच्या सणाला दुपाराला. हो ताई झालं माझं पण जेवण. ओके दादा, आज कढी पकोडा. ओके, आज कढी पकोडा खाल्ला का? आली होळीच्या सणाला दुपाराला. कुठे आ? इकडे नाही मोबाईल. तिथं बघ किंवा घरात बघ. इश्कवाला लव प्रश्न. भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 15 जानेवारी, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर. लवकर उत्तर द्या. जो पहिला बरोबर तोच विजेता. पटकन उत्तर द्या. हा फक्त डेमो क्वेश्चन होता. अरे पण तू लिहिणार त्याला किती वेळ लागणार ना. मध्ये मध्ये तू देत जा. ओके, मी बोलते ना, मग तू मध्ये मध्ये देत जा. बघू कोण कोण उत्तर देतो. ओके, वेटिंग आन्सर ताई. ओके. इंडिपेंडन्स डे कोणत्या तारखेला हे होतो? 15 ऑगस्ट. भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 15 जानेवारी, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर. चिराग दादानी 26 जानेवारी बोललंय. मी बरोबर हँडल करेन. ओके चिराग, सॉरी इश्कवाला लव. अनिल दादा म्हणताय 13 लाईक केलं बरं. थँक्यू, थँक्यू सो मच. कंप्लीट युअर होमवर्क. दीदी वीज या बोलत की रंग लाल आहे, लावायला येऊ का? म्हणजे काय वीज काय? आणि दादा महिला दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 8 मार्च. चिराग दादा म्हणता राईट 26 जानेवारी. योग्य उत्तर 15 ऑगस्ट. भारताचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947 रोजी साजरा केला जातो. माझं उत्तर राईट आहे ताई. सहार देसाई केम छो? मजाમાં છો? मजाમાં છો? रामदास दादा दीदी चहा घे ना. हो दादा, आम्हाला पण द्या रामदास दादा. आली होळीच्या सणाला दुपाराला. माझा छोटा ट्रायपॉड तुटलाय म्हणून मला हातात मोबाईल घेऊन राहावं लागतंय. पटापट कमेंट करा सर्वांनी. काही जणांचा नाद आला गोड कानी ग. हाय कल्पना ताई, नमस्कार. हॅलो दिदू, ओळखलंस का? हो कल्पना ताई, ओळखणार नाही असं होणार का? कसे आहात तुम्ही? चिराग दादा तू बोल काय उत्तर आहे ताई? 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी असतो. स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टला असतो.
इथं कोणी हुशार नाही, मीच हुशार आहे. मी उत्तर पहिलं दिले बघ ना, 15 ऑगस्ट. अनिल दादा आपल्या ग्रुपमधील येथील सर्व हुशार आहेत बरं. आता जागा निघणार आहे UPSCच्या. सर्वांनी फॉर्म भरा. हो दादा, अनिल दादा, मी तर पहिलाच फॉर्म भरलाय. कल्पनाताई म्हणते मी बरी आहे, तू कशी आहेस? मी पण मस्त आहे. हॅपी होली कल्पनाताई. आज रंग खेळलात का? कल्पनाताई जय महारट. कल्पनाताई इश्कल होस्ट उत्तर देऊन माझ्याकडून पैसे घेऊन जाणार. होस्ट म्हणजे काय रे? रोज उत्तर देऊन माझ्याकडून पैसे घेऊन जाणार. कुठून बोलतात ताई? चिराग दादा म्हणतात. क्वेश्चन सिद्धार्थ नागरे. स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? 26 जानेवारी, 27 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट. चॅनलची होस्ट आहेस तू, ओके. ते मी पैसे घेऊन जाते ना बाकीच्यांची उत्तर करून. तुझा चिखलात गौऱ्या, चिखलात मर जाऊन. डोक्यातच जातात असली लोक भिकारी. चिराग दादा म्हणते 15 ऑगस्ट. कल्पनाताई म्हणते नाही, तुम्ही खेळलेला का होळी? माझी एक्झाम आहे ना उद्या, म्हणून नाही खेळले, स्टडी करत होते. इथं उद्या आहे ना, उद्या खेळणार. गौरव साल्या तुझ्या घरचे बघ बघ ना, गेला भिकारी, त्याला टाइम आउट दिला मी. चिराग दादा म्हणते ताई 15 ऑगस्ट. इस्कवाला बोलते मला दे. ओके मी तुला देते, पण जाताना मला मी घेऊन जाणार हा, ब्ल्यू ठेवणार नाही. कल्पनाताई म्हणते हा का, बरं बरं, जेवण झालं का? हो कल्पनाताई जेवली मी. चिराग दादा म्हणते एक्झाम बद्दल कल्पनाताई बेस्ट ऑफ लक. कल्पनाताई कधीपासून सुरू होणार आहे एक्झाम? जाताना घे परत, परत परत घे, जाताना घे घे परत. आली होळीच्या सणाला दुपाराला. पटपट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. चिरागनी थँक्यू फॉर यू. चला पटापटा कमेंट करा. राजेश म्हणते हाय हाय. राजेश दादा नमस्कार, हॅपी होली. चिराग दादा मध्ये चांगला पेपर सोडव. कल्पनाताई चांगल्या मार्कने पास हो ताई. वामन दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू वामन दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात लाईव्हला वामन दादा. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. दहावीची एक्झाम आहे ना उद्या. तिसरा पेपर आहे हिंदीचा. बापरे,
बेस्ट ऑफ लक कल्पना ताई, बेस्ट ऑफ लक. काळजी घे आणि चांगला पेपर सोडव, शांततेने सोडव. चिराग दादा, मी देवाला प्रार्थना करतो. कल्पना ताई, येस, थँक्यू सो मच चिराग दादा, खूप छान. संजय पवार म्हणतायत हाय. हाय संजय दादा, नमस्कार, स्वागत आहे. लाईक कमेंट कर दिया, थँक्यू वामन दादा, थँक्यू सो मच. हाय, हॅपी होली. गुणांनी माणूस मोठा होत नाही, पण मेहनतीने नशीब नक्की बदलतं. काही बरोबर आहे, मेहनतीनंच नशीब बदलू शकतं, गुणांनी नाही. चिराग दादा, कल्पना ताई 100% मार्क भेटू दे ताई तुला. भेटणार भेटणार ताई. नेक्स्ट काय नेक्स्ट? आता मला झोपच यायला लागली. गॉडफादर म्हणते होळी नाही का आज, उद्या खेळणार, उद्या. आज आज होळी जाळणार इकडं जम्मूला. मामनदार म्हणते हॅपी होली आपको, आपको भी हॅपी होली. चिराग दादा म्हणतात गेम. कल्पना ताई म्हणतात चिराग, चिराग दादा थँक्यू. झोपा झोपा. झोप येणार, पण मला झोपायला गेली की झोप येत नाही. उद्या उद्या खेळणार दादा इकडे रंगपंचमी, जम्मूची रंगपंचमी. नको झोपू ताई, गेम असणार. गेम असणार का? जणांचा बाय कमेंट, बाय कमेंट्स अवॉइड. कोणाची कमेंट अवॉइड केली मी? गॉगल चेंज केला का? हे बघा, हे तुमची ना कमेंट मला ना ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन दिसते, तिथं मला येतच नाही. गॉगल चेंज नाही केला दादा, तोच आहे की. रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे. उद्या मस्तपैकी डान्स करायचा आणि आणि कलर लावायचा. हॅपी होली. आन्सर सोडूया. नेक्स्ट गेम ताई. दादा आता मला झोप यायला लागली, झोप. आता मी ना लाईव्ह संपवते आणि झोपते जराशं. ओके, आम्ही 8ला रंग खेळतो. ओके, 8ला रंग खेळणार 5व्या दिवशी ना. आमच्याकडे पण 5व्या दिवशीच रंग खेळतात. गावात तर 5व्या दिवशीच रंग खेळतात. मी कॅमेरा ऑफ करते, जरा पडून झोप बोलते तुमच्यासोबत. जरासं आता माझे डोळे झाकायला लागले ना, म्हणून मी अशी बोलते. ओके, चिराग दादा नको प्लीज. अरे प्रेम, दुसरा क्वेश्चन विचार चिराग दादांना. गॉडफादर मराठीमध्ये रंगपंचमी असते, ती 8ला आहे. ओके, रंगपंचमी. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या बिर बिर बिर. नाही, रंगात रंग तो श्याम रंग पापण्या नजर बिर बिर दे. ऐकून तान विसरून भान मी वाट कुणाची बघते. या सप्तसुरांच्या लाटेवरून नाद ऐकुनी. हे राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी. मला असं वाटतंय की ना 88% लोकांकडे 5 दिवसाची होळी असते. कॅमेरा भलेच ऑफ केला पण गेम चालू राहू दे ताई. ओके, गॉडफादर म्हणते झोप आली आणि गाणं कसं काय जमतं? नाही, बसून बसून झोप येत होती. अरे इश्क प्रेम इश्कवाला लव गाणं, हे सॉरी गेम बोल ना. दुसरा क्वेश्चन विचार दादांना. चिराग दादा म्हणते ताई तुला इंडियन आयडॉल मध्ये जायला हवं होतं ताई, कोणीच नाही पाठवलं मला. असतं ते मला आता कळतंय, आयडियल वगैरे असतं ते. मेरा किस्मती. जाता जाता एक कोड. ओके, तू चाललायस का? मग ब्ल्यू देऊन जा. ओके, मी पण आता लाईव्ह संपवते. मग पटापटा सांगा, कोड घाला आता, मला झोप येते.
तुझा आवाज छान आहे ताई. थँक्यू दादा, थँक्यू. चिराग दादा, माझं दुसरं पण चॅनल आहे, तिथं नक्की जॉईन व्हा. तिथं माझी कॉमेडी पाहू शकता तुम्ही. माझी कॉमेडी पाहू शकता, माझा कॉमेडी अवतार. आता मला झोपायचं आहे, पण मला एडिटिंग पण करायचं आहे. नको प्लीज ताई, रडणार. रडू नका दादा. जितका काढशील तितका वाढतो, सांगा बरं मी कोण असतो. दाढ मिस्टर दाढी करतात ती वाढते वाढते. जितका काढशील तितका वाढतो, सांगा बरे मी कोण असतो. कोण असतो? कोकणची ताई आहे माझ्या चॅनलचं नाव, कोकणची ताई. रंगात रंगतो श्याम रंग, पापण्या नजर बिरबिरते, ऐकून तान विसरून भान मी, वाट कुणाची बघते, या सप्तसुराच्या लाटेवरनी हरिवनी. आवाज साऊंड ताई. राधा काय पण काय गो. लहान बाळ, लहान बाळाचं काय? जितका काढशील तितका वाढतो म्हणजे कसं काय? राधा ही खुशी इकडे दे आणि मग जरा आराम कर. स्लीप नाव. हा, चुरून चुरून सुरण म्हणतात त्याला, होय ना? बोलो ना साऊंड. कुठे चालली खुशी? हा, उत्तर सांगू का? हो सांग. माझा आवाज येत नाहीये का? बोलो ना साऊंड ताई. हो सांग ना उत्तर. कुठला आवाज? गाड्यांचा आहे दादा ते. उत्तर आहे खड्डा. खड्डा कसं उत्तर असणार? नाही बाबा, खड्डा मला समजत नाही. मी जमिनीवर तयार होतो आणि मला काढायला फावडं लागतं. हे काय उत्तर? नो, नथिंग. कांदा. खड्डा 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 खड्डा. तर चला मंडळी, आता लाईव्ह संपवते. उद्या भेटूया आपण. उद्या भेटू की माहिती नाही, कारण होळी आहे ना, त्यामुळे. आली होळीच्या सणाला दुपाराला. खुशी क्या करिए बेटा? कोकणात खड्डेच खड्डे. राईट राईट राईट. खरं आहे ते. कोकणात खड्डे खड्डे आणि त्याला काढायला फावडंच लागतं. नको नको काय दादा, मला झोप येते. दबली मी सकाळपासून. 5 मिनिटं आराम नाहीये मला. 5 मिनिटं. मी रडणार दादाला, रडणार ताई. चिराग तुझी इंग्रजी खूप आवडते मला. चिराग दादा तुमची इंग्लिश खूप आवडते प्रेमला. उद्या आपण भेटू. ओके मंडळी.
जर जमलं तर, नाही तर संध्याकाळी भेटू किंवा दुपारनंतर. काळजी घ्या मंडळी सर्वांनी. आता लाईव्ह संपवते. आता मला थोडंसं आराम करू दे, नंतर मला परीला शिकवायचं आहे डीजे. म्हणतायत कोकणमध्ये जमिनीची भांडणं होतात का? आता काय सांगणार बाबांनो, आमची काही जमीन नाही त्यामुळे मला काही एक्सपिरियन्स नाही. चिराग दादा, मग जोकर जोकर आहे ताई. पॉसिबल. ओके प्लीज ताई. दादा प्लीज. बहिणीला त्रास झाला तर दादाला बरं वाटतं का? नको दादा, मला आता झोप येते. आता मी झोपते, मला हसायचं नाहीये. कारण लय प्रेशर असतो दादा, मुलांना सांभाळणं, घरातलं करणं, खूप प्रेशर असतो. बाय बाय. बाय बाय प्रेम. बाय बाय, टेक केअर. बाय चिराग दादा.